बिकू सांग रे आमच्या चिकू बिकू तू जाणा आवानी किती जाणा ती मग सांगल्यावर सांग जाता ना चिकू सांगता ओ ऐकत सांग इंडिया आणि पाकिस्ताना पण दुश्मन आमगे गोलागो पण होय सारखे आम दोघांनी एकमेका मग करताय होय पूण एके माहित नाका हांव तेग जावय जालोलो आणि हेगे पायक नाका हांव तेगे बरा सून जालो ओय सदांच सगळी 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 ही खाजा सगळी कोताय कोण जाणा कोण जाणा पण ती सगळी कोताय म्हूण आम आमगे मोका होप सोडना सोडना आम तेम कोण असताना बायडी दोगराचेर काजू म्हणा निगो होय वयताय मग करून ते काय आम्हाला वयल्यान आम ते उजी पासून टेट कोताय काय आम्हाला पण तूच सांगता होय तू फकत ना मुगडे कसं जातले ओके होय रे चिकू हांव तुकडे काजा जातो रे पूण राव रे चिकू तुका गिरेस काय बी आहा मरी गिरेस काय रे तू मारता ना रे शेताता ग्रेस काय हा हा हांव कित पचेक दिसला रे तू वार्ता पाहला होय पाहला वार्ता बी शाक्य आम गेली होय होय हा आणि पाय मुटालो कित म्हणू पाय मुटालो मुनाचे मुगार घ्या आवय बरी आपले पाय ए ते बरे म्हणतो आता किस दी हे मातलो ती स्वतःला सोडतलो लोक मी हा गो आणि आता किते तू लोका तू माशे तिंगे दोळ बंद करें करें गो ते क्लॉज दिसता चल थँक सांगी ती कटोरी चल तू म्हाका किस दी राव रे ती थँक सांगिले तू तुझ डोळ बंद कोना आहे बंद करपाचे आणि तू म्हाका दिसत रे बरे हांव जाल्यार आमकां केले ओके तू रेडी मरे हांव रेडी तू रेडी चिकू मगो तू हारे रेडी मरे Ready मरे. ओके हा 1 2 and 3 Beras gini go. Apa tuh kon jangan bawa virat go. कोण माय फुल मला ती समजा बाई. चल आम्ही जा चिचोण्या भाईडेच्या भाईला असं बोलतात तू केला सुदेलो दिला आपण
हिंगा हसतोली ए, बरी हातली. अगं, तू तुझ्या जडवाबेच आहे गं. नाही रे ए, चे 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 ए, चुकली ते, ते, ते. चढा कोय अरे, हा. चढ गो चढ गो चढ्या. ओ, चढ्या. अरे पाय तुझे स्वतः क्या बोल अरे, रे त्याचं हड गेलेलं आहे, मग मारू. नाही रे की सांग बरोबर हा, मग काय सांगू? तू त्याच्या जोडा फ्रेंडली हा किती त्याच्या जोडा फ्रेंडली हा तू ये कोण आहे आवड तो हिरोईन तू कोण सांगता लोक सांगता लोक सांगता होय अरे पाय तू लोकांनी किती आहे आता लोकांनी काम नाही खोपरो नाही पुरते तुझ डोळ्यात चोयला ना मागिरी तुझ डोळ्यात चोयला ती स्वप्न अरे बऱ्या पण उघडा केला का आजकाल हांव ते आनी आम दोगांनी डेटी गेलो न्ही डेटीचे आम प्रधान चोयला होय तूं चोयला तुझ डोळ्यात चोयला आनी स्वप्नान बरे चोय चढवा तुका सांगता चोय शेरपेटी चंद्र चढ नोंद जा चोय तुझा दोन दिसांनी चल आधी मी तुला सांगत तुका असं म्हाका खेळणार का चोय तुका म्हणून ते नुक नुक नुनू नुसते काय तू मागे ना तू तिथे होती नाही त्या चढायला तुका हजार करतोले पण ये नु सांभाळ आगे मां तू बेस्टी किती मुझे बेजार जाते हां तू मुझे बेस्टी भगवान मान मान तू स्टार उडायला आणि तू मला हान भगवान ना मुताय तारे हां तो पिन ताला पडता माय आप तुझे ऐकले आपण बाय जोड मुझे तू मार टेस्ट किती करते हां त्या को जाके त्या को का झालं ना बेस्टी मां भगवान मा टेस्ट पेचा दोन ठिकाणी केरळला खवा दे देशे की देशे बॉस मुझे मां तुझा हंगा तुझा हंगा तुझा ये कोई को तार पडोली ए तू वळ रे मागे एकटा सोडता हेसराव अरे हेसरा रे ए चल चल गाडी म्हणा का गाडी म्हणा का काय म्हणाव सांगता मग गाल नको तू सोय ना हां चढ अगेन किती गाडी मार मध्ये चढ अगेन किती सगळं येत रे कापोस दादा दिला याकले यो माई टाकाय तू का हां चढ अगेन ना का याकले यो मागे तू काय ता याकलो माई ते तू धमकी दिल्या आधी ऑफर दिली रे 2 मिनिटाची ती काय हे बोलले होय ट्युशन घेतात दोग भुरगीं फुडें ट्युशन येतात 4 वर्स जाली अजून पावलो नाही टीचर आम्ही येयली येयली ये शाळेच्या आयज सुरू बी हात दिसना चल बसाय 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 किती आहे बॉस आहे कोई बॉस आएंगे याच्या राहते तुका आणखी त्याच्या बसपाचे तुझी माडी आहे विचार आहे दिसती पण नाही तुका आपण
पयलीं कोण गेलेलो कितें गे टिचर चंद्रिमा पयलीं कोण गेलेलो तो गेलेलो कोण तो तत्तो कोण तो आगे तत्तो आगो कोण गो तुझी पाय नोटी उंचे तू खबर ना तू ए हा तू सांग कितें चंद्रिमा पयलीं कोण गेलेलो तोच तो कोण तो तोच तो अरे कोण तो तेच सांगील तोच तो खबर नाही पण तू सांग टिचर चंद्रिमा पयलीं कोण गेलो तो म्हाका आनी कोण खबर आसा तोच तो कोण तो तुम दोगांयनी सांगिल म्हाका एक सांगय वर्ल्ड वॉर केदोन जालोले वर्ल्ड वॉर केदोन जालोले टीचर वर्ल्ड वॉर मुगे जालोले पण केदोन ते खबर ना केदोन आमच्यार बोन कोण निदान चोय टिचर दाखय आगे आतां आमकां येता म्हाका आगे आगो टिचर चोय आतां आमकां येताले आतां तुका येता तू रेडी आहा मगे हांव सदां रेडी आहा तू येता तू आतले लागीं सांगता ते बरे पतपत तेकोन तुका तो तेकोन इल्यारू नॉटी उंचे आतां विचार स्टार्ट करूया मगे आतां हिंगा करूया म्हणटा लोक माझी दूध आज सांग म्हाका हय लायट पयलीं कोण इन्व्हेंट केलेली कितें कितें म्हटलें तुवें लायट पयलीं कोण इन्व्हेंट केलेली म्हाका आनी खंय खबर आसा कोण एकलो काळखान आयलो लायट पेटयलो आनी ना बरें बरें ती खबर सोड फकाणां चड जाली टायमूय जायत वेता न्हू तेका लागून हांवें तुज्या पॉप्सीक आपोवंक धाडलो तो खंय पावला पाय बोल तू पाय म्हणटा हांव पाय म्हणटा आमी पॉप्सी म्हणटा तू मोड पॉप्सी हांवें पायक सांगलोलें यो म्हूण ते आपयल न्हू येतलो येता तुजोच म्हाका येता पळय ताका भायलो तूं पुरा हांव म्हजो मातसो मेकअप करता ती आपूण पुरा सांगता कोण रे ती ते कोण घेतो त्या दोगांनी ना रे चेड्या ट्युशन हातून तिगूय जाणो ती जाणो 1 2 3 दोग जाणो रे पाय आरे ती म्हणू ती आमगे टीचर टीचर हय तू धाकटी टीचर ओ टीचर ओ टीचर तू लिपस्टिक लायता हाता ट्युशन काय इल्लो पाय कामो धाडू का तेगे पाय तू म्हाका एक सांग तू काजारी आनी काजार झाडासून येदोळ पेटयलो बरो दिसता 2 तास टीचर कोण रे तू जुगो रे ती तू ना सगळं दिसता तू अशें आलेशें अशें कोण अशें यो भितर यो वाशेलाचो पावर दाखयता खबर ना म्हाका खबर ना तू खबर ना म्हाका एक सांगू तू राती न्हावतो बी न्हावना डेली न्हावता मागीर त्याला सादो बी लायना डेली लायता आगे पीछे लेफ्ट राइट सब लायता मागीर साबाव लायता तो तू पडा बेर काय फिमेल ती म्हणजे केन्ना राती काम कर घरात वचके भरपूर उदक लाव आनी सारकें चिड्डट चिड्डट साबाव लाय आनी चॅक कर तू मेल काय फिमेल ती म्हाका एक सांग आयज तू फ्री आसा आतां फ्री आहा मागीर यो न्हू साबाव लावपाक चड जाली तुका कित्याक आपूण धाडलेलो जाणा सारको नोटीस जाला तू नोटी घेता सो जाल रे वय रे पाय नोटी जाल म्हणटर ती पळय ताच्या बेगान कितें मेळना चेडा पळयता चेड्या म्हज्या आवय चेड्या ये कितें ये केसो पिक्चर जायत रे तो आवय गे म्हजी माई केसो पिक्चर रे ऐसो पिक्चर आमगे नाचयला मरे आमगे घरा घोटा मरे ए बस हय तुगे बाईक पासून जाईल ना मरे आ तो पिक्चर तो पाला वाला साहेब आवय नाच
ए, तू आता बुक लासतलो हे मग राठी को बरो पण चोपा जाय आम्ही पोचलो आणि पोचूही पोचलो. इधर एक गिराक नहीं कुछ नहीं पैसा नहीं क्या करने का रुको बाबा रुको बुलाती हूँ गिराक को बुलाऊं तो भाभियो भाइयों भाभियो भाइयों क्या अरे तू इधर क्या सब्जी बेच रही है तांबड़े भाजी दही भाजी करती है रुको बाबा रुको कोई आ रहा है देखो बैठो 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 उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का आपण सांगेला इंग बाबा रहा एकदम बर बाबा पण फिश करपास आहे 1.5 लाख दी पण आवटी करपास आहे 1 लाख दी ते बाबा आता सांगता ते खेळाचे सगळे खेळ चालू कर आणि खेळात नाच कर म्हणून सारखं स्वतः इथं चलो बाकी सोडणं बाबा इधर ही आज बाबा इधर गेला मग सगळी पहले से ऐसा है बुद्ध बसवला तू क्यों ऐसे बात कर रही है धावपळे तर त्याशी बाबा म्हणतो भैया बाबा इधर ही आते की चला बबू मशाल मुझे ऐसा मालूम है तू कतो लका ताओ ये मुझे छोड़ो वो सैदरा चढ़ो वो मुझे छोड़ो ला कुछ तो है पड़ेंगे बाबा चता गए नहीं का मुझे हमको तुम ढूंढी नहीं तो ताईगा इजी गाओ ये मुझे छोड़ो मेरे वो सैदरा चढ़ो वो मुझे छोड़ो वाला एक तो मग ना कर तू इथे कर जादू कर चढ़ा नाच कर तुको अरे तू पूरा पूरा रे मुंह पे गिर बरं कोई सांगता ये चढ मुके ते ओसे चढो हे छड्याचे जात कर आणि छड्या नाच कर दे चढ मुके घर बसे आप टेंशन मत लो आपका काम हो जाएगा लेकिन 1 लाख फी लगेगा 1 लाख तुका 1.5 लाख देता छड्याचे जात कर छड्या उशीन कर आणि चढवा घर बसे ये पहला पैसा लो अल्ले रे राज ये तुका 1.5 लाख पावलो 1.5 लाख छड्याचे जात कर छड्याचे तर नाच कर चढवा घर बसे थोड़ा फोटो दिखाओ जादू करता है चलो लगा जादू हो गया अच्छा मुक्त हो गई अच्छा आपकी बेटी घर में रहेगी किधर भी नहीं भागेगी शेळ्याचे मंत्री गेले चल मुगे घराक बसतले जाऊ साहेब चितले चितना रास्किन गो तुझे चढ सजरे केड्या बरा पळून गेल गो चोर पळून गेले अरे बाबा कोण गेलो अरे मुगे गेलो क्या होय ओ मुगे
चेडो पळून गेलो शेजऱ्या चेडो बरो पयलीं तेगे माय पळून गेली आतां हो गेलो आतां घराक एकटो आसता रोज सापायले पळून गेले घराक एकटो आसा तसो लेगे ट्युशन टिचर आहा ती झुंजोली राती एका दोन घराक येता घराचे माता आनी म्हाका मेळून जाय कोण कोण जायन भोंवता घ्यायचे समजा माद्री लोक घाल भोंवताले मागीर घांट्यांनी आगा घाल भोंवो लागली काही कोण चेड विचार कर कोण कोण जाणा ती पिवून भोंवता चेडे आसून कैसी हो मैं ठीक हूँ वही सिग्नल को था के सोली मामी खाना खाया खाया वही मामी आप उसको था माता मामी मैं अंदर आऊं चल छुटा आओ इनके काम झाले एक दोघांचे इनके काम झाले अभी मला आलेगा आपण सांगितला तर बाबा होई की भाड्या रूमार रावता त्याची रात्री दांडी येतात चितमानी पुन्हा आवून जायते अरे आई चितलोले तेद्रे चेड्या पाड घालपा लास्ट मुगले पाड झाले चढ वागेच्या पळून गेला साहेबा पद्देड लागीन गेलो तर उनीस ना बाबा आज आवी गेला होतो क्या बिगाड़े वक्त जो महाकाल का काल मृत्यु मत का काम का जेला किया चांगलं त्याच्या चिड्या पाड घाल म्हणून असं उगल्या पाड झाले तुझे मंत्र माले आणि उगे पाड करून राहिले तपलीशी किती पुलिस का मन करो दीदी की तुझा दीदी मैं आपकी लड़की को ढूंढ के लाता हूँ छोड़ो असं नाटा हाँ दीदी तोय हाल दिसा मग चोर मुगे घरात पाहून जाय ना झालं तुम्ही झेली वापा रेडी राहू दीदी ढूंढ के लाते हैं आतो चलो रे चलो तू होता तू इकडं तोय बाबा तुगे चोडवा सुदन यात्रा आळशिवाय याच्यावर मिळपा ना याच्यावर गाडा उरले मागचं कोणाचे वशीर वाटतो म्हणून अशा वशीर रूमा मीटिंग आली 15 मिनिटं झाली मीटिंग अरे राघो होता हाटू राघो ये इनका तो पावन है इंगा मत मुझ पड़े आलू ये इनका राघो ये इनका झाला ते मी तो रूमा आवाज कोडू तू जान मरे अमेशी बहुत आए आकी तू मुंजान जान मरे चिको माग मांगे उगड़ा जेला चिको आमी आ रे चिको आज मैं झाले हम पळो ना हम सोचता असतो नी गो घराकडे सादानी को ते मा पायस गुजा असेल तो असतो आव तू बिना का असतो ना आव तुझे सांभाळ बदलो आय नको तुझे गिफ्ट काढा ए ओई ये मात्या लायला की तारा दाखवी दाखवा ओय दाखव कुवा दातून आले तू सॉरी झाले बहुत वाकुळे काट Thank you.
जाय सोडून गेलो माहिती कॉल बी येताय नको त्याला लावा बॅट गेले कोणा सोदून गेलो भुरग्या तुका दाखव कित्याक जाय रे भुरग्यांक सोदपा गरज ना रे म्हाका एक बाबा मेळ्ळा ताणें सांगितला भुरग्यांक सोदून हाडटा अगो तू बाबाचे पाटला गाव ते दोंगी बाबा असताय तितल्याची काय ना ते तो भुरग्या सोदून हाडटलोच कित्याक बाबागे बाबी इचय मुशफुड्या खाणारा एकला गो तरी येतो तो होय इती बाबी होय आवय कितें रात हाडटा बशेशी गाडे फक्त जो आपको खुशी की खबर हाँ दो गुरु सांगू नये बेस किती मागे होई लंडन वयता मात ना लंडन वचना बाबा सांगा खेळ जाईल मीटिंग तुगे रूमा जाता म्हणटा ती मीटिंग स्कूटी मॅप गेलो वयते तो ना त्या सो काही ना ठीक आणि असो चोडीच्या हॉल नंबर पाड्या रूमा मीटिंग इथे तुगे जात ते गो एकटो हानो पुढ आगे तगे गुंडीत मुगे गुंडीत भुरगी आपका गुड न्यूज फिलहाल के लिए खिलौने बाजार में शॉपिंग कर रहा है मुझे ये चाहता है ये तो हमारे आगे बढ़ गया था जड्या जड्या तुम्हाला घुसपायले मग बकऱ्याला तुम्हाला घुसपाय बकऱ्याला मग काय वाटून पागरे दिसत रे हा ते सगळे आणि म्हणजे रत्ता सोळ रे बिलकुल पडलो अरे तुमचे घासून अरे पगार
पडपाची ती तुमगे हे शिकपाची आणि कामा लागपाची आताची भुरगी ते शिकवताय आदली भुरगी सारखी मोगान पिओ मोगान पडो सारखी भिताली माहीत पाय भिवून दीस काढाली माहीत पाहिजे ऐकून सोयरीकेन काजार जाताली आणि मागी भुरग्या जन्म आताली पूण आताची भुरगी माहीत पाय ऐकनासतना पळोन वयताय पयली भुरग्या जन्म आटाय आणि मागी काजार जाताय कित केलं तुम्ही मोगा सावार गेलो तुमगे रोगता फळ आणि याचे यांगे सॉरी ह्या फळ अरे किती झाले अरे यांच्या सीताफळे बी ढायले कारण ಹೆಂಗೆ ಸ್ಟಾಪ್ ಆಮಿ ಗುಣಕಾರಿ ಅರೆ ಆಮ್ ಪಲ್ಗೆ ಮೊಗ ಚಾಡಿಲಿ ಈ ಪೊಳ ಮತ सीताफळे बी ढायले अगे बाय मो कोण गुणा गुतग मो करू जाय गो पुरीत माणसी गेसो देव बिराचो मो करू जा तुम मुगो सारखं सावार घाल मोगाचो किती बाय तुमचं कोता मो कोणा गुणा मो करे पण इत माणसी गेसो देव बिराचो मो करे मो बदले यांची भाषा कोणा काय यांच्यान केलतो मो म्हणू यांच्यान केलतो किती